नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। तर आपण चाललोय गावी, म्हणजे मी चाललोय गावी कोकणामध्ये। तर तुम्हाला पण घेऊन जातो। इकडे बघा, बॅग वगैरे सगळे भरून झालेत। तर आपली ठाण्यावरून ट्रेन आहे कोकण कन्या, तर त्या ट्रेनने आपण जाणार आहोत। तर तुम्हाला डोंबिवली स्टेशनला भेटतो। ट्रेनमध्ये बसलोय, पाऊस खूप यायला लागला। काय झालं माहिती आहे का, मी मम्मीला आणि पप्पांना रिक्षातनं पाठवलं, मम्मी पप्पा भाऊ। तर मी बोललो मित्राबरोबर बाईकने येतो, तर बाईकने निघालो तर पाऊस एवढा यायला लागला तर शेवटी मी रिक्षाने आलो। आता ट्रेनमध्ये बसलो आहे। आता आम्हाला जायचं ठाण्याला, ठाण्यावरून आपली ट्रेन आहे कोकण कन्या, त्या ट्रेनने आपल्याला जायचं कोकण। तर भेटतो तुम्हाला ठाण्याला, बाय। आपण उतरले आता ठाणा स्टेशनला। आता आपल्याला जायचं 6 नंबर प्लॅटफॉर्मला, तिकडे आपली ट्रेन येणार आहे, तर ते ट्रेन पकडायची आपल्याला। आता आपण जाऊया पटापटा 6 नंबरला। मित्रांनो, ट्रेन अजून कुठल्या प्लॅटफॉर्मला येणार आहे ते पण अजून माहिती नाही, म्हणून आम्ही आता आलो आहे 7 नंबर प्लॅटफॉर्मला। तर आता अनाऊन्समेंटची वाट बघतो। आता वाजले 11:15 झाले। 11:15 म्हणजे आम्ही पाऊण तास लवकर आलेलो, म्हणजे अजून ट्रेन यायला अर्धा तास बाकी आहे। तर बघू आता ट्रेन किती वाजेपर्यंत येते आणि कुठल्या प्लॅटफॉर्म नंबरला येते ते अजून कळालं नाही, बघू। ट्रेनची आता अनाऊन्समेंट केली की ट्रेन 5 नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे। तर आम्ही सगळे तिकडे जाणं चाललो आहे। बघा, सगळेजण आम्ही आता तिकडे चाललो, पटापट जातो। ट्रेनचा लाईव्ह आम्ही स्टेटस चेक केलेला, तो दाखवत होता दादरला, म्हणजे 15 मिनटात ट्रेन येईल ठाण्याला। ओके, चालत आम्ही पटकन तिकडे जाऊ। मित्रांनो, आपली फायनली ट्रेन आली आहे। डबे शोधायचे आपल्याला, डब्यांचे जरा इथे कन्फ्यूज झाले आहे। स्क्रीनवरती वेगळे दाखवतात आणि मोबाईलवरती वेगळे दाखवतात। अशा प्रकारे आम्ही पहिला C2, दुसरा B2, तिसरा A1, चौथा A1, पाचवा B5, सहावा B4, सातवा B3, आठवा B2। डब्बा भेटला आहे, आता सीट्स होती।
किती आहे नंबरवर? पप्पांना माहिती. किती आहे? 58. किती आहे? पुढे एकदम मध्ये म्हणजे एक नंबर. करून आहे. सीट आम्हाला भेटलं आहे, पण लेडीजसाठी थोडं कारण आमची ही सीट आहे वरची आणि खालची, आणि मी बसलो आहे ती, त्याच्या खाली एक स्लीपर सीट. तर मम्मीला थोडा प्रॉब्लेम होईल, बाकी काहीच नाही. बघू आता कसं काय. बॅटरी क्रॉच बघा, भावाची सीट आहे ॲक्च्युली. 12:10 झाल्यात आणि भावाला तिकडे म्हणजे माझ्या काकाच्या मुलाला तिथे AC ची तिकीट भेटली. तर ती AC कोच आहे आणि तो नाही, म्हणून तो बोलतो की मी थोडा वेळ जाईल, तिथपर्यंत इथे बसला. तर आता पनवेल आला की आपण पनवेल स्टेशनला उतरू, तिकडे जरासं बोलू. आणि आता सीटचे अरेंजमेंट जागी झाले. पप्पा इकडे झोपलेत, मम्मी इकडे खालच्या साईडला आहे आणि भाऊ इथे आहेत. हा भाऊ तिकडे जाईल. तर भेटू पनवेल स्टेशनला. सॅनिटाईज करून घेतो सर्व, मग झोपतो म्हणजे पनवेल स्टेशनला भेटू आपण. बाय बाय. मित्रांनो आता आलं आहे पनवेल स्टेशन. वाजले आहे 12:30 आणि पनवेल स्टेशन आलं आहे. आता आलं आहे पनवेल स्टेशनला. भूक पण जाम लागले. बघतो आता काय खायला भेटतं आहे का. किती वेळ थांबेल काय माहिती नाही. 5 मिनटं थांबते वाटतं आय थिंक. तरी लगेच सुटेल ट्रेन. आणि भाऊ विचारतो आहे काय तो AC कोचमध्ये जाऊ का. तर बघू कसं काय ते. तर AC कोचमध्ये जायचं झोपायला. ते खूप लांब आहे, तर तो बोलतो आहे की जाऊ की नको त्याला विचार करतो. तर ट्रेन आता सुटेल वाटतं. चला आता आम्ही ट्रेनमध्ये जातो. मित्रांनो आता वाजले रात्रीचे 1:45 झालं आहे आणि रात्रीचं जर तुम्हाला काय बाहेर दाखवू शकत नाही, तर आपण सकाळी भेटू जेव्हा उजेड होईल सकाळी. कारण ट्रेन विलावड्यापर्यंत जेव्हा उजेड होईल तेव्हा भेटू. तेव्हा तुम्हाला कोकण दाखवतो सुंदर. तर मित्रांनो आता वाजलेत 1:45 झालं रात्रीचे. तर आता मी तुम्हाला बाहेरचं काय दाखवू शकत नाही, तर आपण आता सकाळी भेटू उजेड झाल्यावरती. तर बाय बाय, गुड नाईट. मी पण झोपतो. टाटा. गुड मॉर्निंग. वाजले सकाळचे 6 आणि आम्ही पोचलो आता रत्नागिरीला. मग स्टेशन दाखवतो रत्नागिरी. खूप झोप लागली, थंड वाटत होतं, झोप लगेच लागली. 6 वाजले, रत्नागिरी स्टेशन आले. मग रत्नागिरी स्टेशन दाखवतो.
ट्रेन निघाली आता रत्नागिरीवरून. बाय बाय रत्नागिरी. आता स्टेशन आलं आडवली. मग आडवली स्टेशनला कोणाचं गाव असेल आडिवली तर नक्की कमेंट करा. आडिवलीला ट्रेन अजून थांबले, क्रॉसिंगला थांबले. सिग्नल रेड झालाय म्हणजे क्रॉसिंगला ट्रेन थांबली आहे. अर्धा तास झालाय, अजून ट्रेनचा काय आता होता नाही. यानंतर उतरायचं आपल्याला विलावडे स्टेशनला. ते माझं गाव आहे, ते तुम्हाला भेटतो विलावडे स्टेशन. फायनली स्टेशन आलं आहे आपलं. फायनली स्टेशन आलं आहे. उतरलो आता विलावडे स्टेशनला. सगळेजण चाललो आहे आम्ही आता.
पटापट जाऊन रिक्षा पकडायची. रिक्षा भेटली नाही तर वांदे होते. तसं सांगितलं आहे, पप्पांचे मित्र आहेत त्यांना सांगितलं आहे ते रिक्षा घ्यायला, ते येतील आता घेऊन. आता जाऊ पटापट रिक्षा पकडू. रिक्षा भेटली. दुसरी बॅग दुसरी खांद्याला आहे. झालं हो रिक्षा भेटली आपल्याला. आता जाईपर्यंत पाऊण तास लागेल. तासाच्या दुधोऱ्याच्या प्रवासानंतर पोटात उलटीसारखं व्हायला लागलं, पोटात ढवळायला लागलं. पाऊण तासाच्या प्रवासानंतर आपण पोचलो आहे आता गावी, माझ्या गावी कुरंग गावामध्ये. तर आता आपण जाऊया घरी. चालेल. काका घ्यायला आलेत तिकडे, त्याच्यात पाठवून. गावी आल्यानंतर फिलिंग एवढी मस्त वाटते ना, म्हणजे फ्रेश वाटायला लागलं. पण त्या डुगडुगामध्ये उलटीसारखं होतं आहे, जाम पोटात ढवळायला लागलं. आणि तर आता जाऊया घराच्या इथे. 1 किलोमीटर चालत जायचं आपल्याला. काका आलेले घ्यायला, ते बघ. हा आहे आमच्या गावचा ब्रिज. नदीला आता पाणी भरपूर आलं पाऊस पडल्यामुळे. आणि इथून आता घरी म्हणजे गाडी पण जाऊ शकते. ते बघा पिलर तिथे ठेवले, पिलर अजून टाकायचे आहेत, टाकले नाहीत. ही आमची गावची शाळा आहे. मला शाळा दाखवतो. ही शाळा ओके. अजून 15 मिनटं चालायचं आहे.
त्यानंतर आणि हा रोड जातो, हा वरती पाटरवाडीत जातो. वरती वाडी आहे या डोंगराच्या पलीकडे, तिथे हा रोड जातो. आम्ही कसं वाटतंय गावाला येऊन? छान वाटतंय. छान वाटतंय. काय बोलते? 2 वर्षांनी आली आहे. हा वजन घेऊन कसं वाटतंय? एकदम घेऊन बघ. नको माझ्या हातात कॅमेरा आहे. पण काय नाही, आता गावी आलं म्हणून चालतंय, सहन करून घेतोय. हे माझं घर. आता आपण जागा खरा. आजी बसले तिथे वाट बघते. कोरोना आहे, कोरोना. हां कोरोना आहे. तर असा होता मुंबई ते कोकणाचा प्रवास. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा मला. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण पहिल्यांदाच अशी व्हिडिओ बनवली आहे मी. म्हणजे एवढी मला प्रॅक्टिस नाही, सवय हळूहळू होईल प्रॅक्टिस. तर चुकलं तर माफ करा आणि व्हिडिओ कशी होती नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.